आज आपण करणार आहोत पनीर पकोडे। हे 200 ग्राम पनीरचे तुकडे आहेत। मी याप्रमाणे पनीर कट करून घेतला आहे। तुम्ही तुमच्या चॉईसनुसार कट करू शकता। या हिरव्या पेस्ट मध्ये 10 लसणाच्या पाकळ्या, 2 हिरव्या मिरच्या आणि 1 इंच आलं वाटून घेतलं आहे। पाव टीस्पून हळद, पाव टीस्पून लाल तिखट आणि पाव टीस्पून मीठ मिक्स करून घेऊया। आता हा मसाला पनीरला लावून घेऊया। हलक्या हाताने लावा, नाहीतर पनीरचे तुकडे तुटू शकतात। असा मसाला लावल्यामुळे पनीर पकोडे फिके लागत नाहीत। मसाला लावून झाला आहे। हा मैदा आहे। त्यात पनीरच्या तुकड्यांना याप्रमाणे घोळवूया। ह्याने मसाले पनीरच्या तुकड्यांना लागूनच राहतील। पनीरचे तुकडे छान कोट झाले आहेत। आता बॅटर तयार करूया। बोलवर चाळण ठेवूया। 1 कप बेसन, 2 टेबलस्पून तांदळाचं पीठ, तुम्ही तांदळाच्या पिठाऐवजी कॉर्नफ्लॉवर वापरू शकता। चवीनुसार मीठ, चिमूटभर हिंग, अर्धा टीस्पून लाल तिखट आणि पाव टीस्पून हळद टाकूया। नीट चाळून घेऊया। पीठ चाळून झालं आहे। त्यात पाव कप चिरलेली कोथिंबीर, अर्धा टीस्पून ओवा हातावर घेऊन क्रश करून ऍड करूया। थोडं थोडं पाणी टाकून बॅटर तयार करूया। 1 टीस्पून धणजिरा पावडर टाकून मिक्स करूया। 1 टेबलस्पून गरम तेल ऍड करूया। मिक्स करूया। चिमूटभर बेकिंग सोडा ऍड करून मिक्स करूया। मी जवळजवळ 1 कप पाणी वापरलं आहे। बॅटर रेडी आहे। तेल गरम झालं आहे। गॅसची फ्लेम मीडियम वर करूया। पनीरचा तुकडा घेऊन बॅटर मध्ये ह्याप्रमाणे डीप करून फ्राय करूया। तेलात पनीरचे तुकडे सोडूया। मध्ये मध्ये ढवळत पनीर पकोडे फ्राय करायचे आहेत। तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा। 3 मिनिटं झाली आहेत। चविष्ट पनीर पकोडे तयार आहेत।